आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. मुंबई गोवा महामार्गावर भंगसाळ पुलानजीक घावनळे बॉक्सवेलवर अपघात झाला. कुडाळवरून कसाल इथं मध्यान्ह भोजन योजनेचं भोजन घेऊन जाणारा टेम्पो पलटी झाला. अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र टेम्पो गाडीचं नुकसान झालंय. टेम्पो पलटी झाल्यानं वाहतुकीची कोंडी झाली होती. याचा आढावा घेतलाय आमचे कुडाळ करस्पॉन्डंट प्रसाद पाताडे यांनी. मध्यान्ह भोजन योजनेची गाडी जी होती ती कुडाळवरून कसालच्या दिशेने जात होती आणि कसाल येथे मध्यान्ह भोजन द्यायचं होतं. मात्र भंगसाळ पुलानजीक असलेला घावनळीकडे जाणारा जो बॉक्सवेल आहे या ठिकाणी ही गाडी आल्याने ही गाडी जी आहे ती पलटी झाली. पलटी झाल्यामुळे ही जी गाडी आहे ती रस्त्यामध्ये अडकली होती. यामुळे जे आहे ते ट्रॅफिक जाम झालं होतं आणि त्यानंतर स्थानिकांनी जे असेल ते अपघातग्रस्त झालेले जे आतमध्ये 2 युवक अडकले होते त्यांना बाहेर काढलं. तसंच पोलीस दाखल झाल्यानंतर ही गाडी जी आहे ती बाजूला घेण्याचं काम सुरू झालं आणि त्याची जी रीतसर नोंदणी आहे ती कुडाळ पोलीस स्टेशनला सुरू आहे. या अपघातामध्ये सद्यस्थिती तरी कोणी जखमी नाही आहे, मात्र गाडीचं जे आहे ते प्रचंड नुकसान झालेलं आहे. गाडी जी होती ती मध्यान्ह भोजनाने भरलेली होती, त्यामुळे गाडीत असलेले मध्यान्ह भोजन जे आहे ते सुद्धा आहे त्याचंही थोडंफार नुकसान झालेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.